येळकोट येळकोट जय मल्हार मित्रांनो आज मी तुम्हाला जो मंत्र सांगत आहे हा मंत्र खूपच शक्तिशाली असा आहे हा मंत्र म्हणजे फक्त शब्दांची रान नाही ही आहे मार्तंड भैरवनाथ आणि माळसाईदेवीची ताकद जी तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करेल मित्रांनो हा मंत्र म्हणजे दैवी शक्तीचा स्फुरणारा स्फोट आहे मार्तंड भैरवनाथ जे तुमच्या सगळ्या संकटांचा नाश करतात आणि माळसादेवी ज्या तुमच्या जीवनामध्ये सुख समृद्धी आणि आनंदाची बरसात करतात हा मंत्र जपायला सुरुवात केली की शुभ गोष्टींचा पाऊस पडायला लागतो विश्वास ठेवा हा मंत्र तुमच्या मनातील भीती नकारात्मकता आणि तुमच्यासमोर असंख्य उभ्या असणाऱ्या अडचणी एका झटक्यात पळवून लावतो आणि मित्रांनो हा मंत्र जपायला सुरुवात करताच तुमच्या आयुष्यामध्ये चमत्कार घडायला लागतील कदाचित एका तासातच तुमच्या फोनवर आनंदाची बातमी येईल नोकरी पैसा प्रेम किंवा काही असू द्या हा मंत्र तुमच्या सगळ्या इच्छांना पंख लावतो फक्त मन लावा श्रद्धा ठेवा विश्वास ठेवा आणि या मंत्राचा जप सुरू करा या मंत्राचा रोज एकशे आठ वेळा जप करा आणि पहा कसं तुमचं आयुष्य सोन्यासारखंच चमकतं भैरवनाथ आणि मासादेवी तुमच्या प्रत्येक पावलावर तुमच्या सोबत आहेत मग कशाला वाट बघता आजच हा मंत्र जपायला सुरुवात करा आणि तुमच्या आयुष्यामधली सगळी स्वप्न पूर्ण होऊ द्या हा मंत्र तुमच्या हृदयात जागवणार आहे आमच्या चॅनलवर असे चमत्कारिक मंत्र आणि भक्तिमय प्रवास अनुभवण्यासाठी सा आता सब्सक्राइब करा लाइक करा शेयर करा आने ही दैवी शक्ती तुमच्या मित्र मैत्रिणीपर्यत पोहोचवा ओम श्री मार्तंड भरवनाताय मासादेव ये नमः तर चला अपने ही देवाचा जो शक्तिशाली मंत्र है त्या मंत्राचा पुढील काही मिनिटे जप करूया ॐ श्री मार्तण्डभैरोनाथाय मासदेवेय नमः ॐ श्री मार्तण्डभैरोनाथाय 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 मासदेवेय नमः ॐ श्री मार्तण्डभैरोनाथाय मासदेवेय नमः ॐ श्री मार्तण्डभैरोनाथाय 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 मासदेवेय नमः ॐ श्री मार्तण्डभैरोनाथाय मासदेवेय नमः ॐ श्री मार्तण्डभैरोनाथाय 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 मासदेवेय नमः ॐ श्री मार्तण्डभैरोनाथाय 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 मासदेवेय नमः ॐ श्री मार्तण्डभैरोनाथाय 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 मासदेवेय नमः ॐ श्री मार्तण्डभैरोनाथाय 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 मासदेवेय नमः ॐ श्री मार्तण्डभैरोनाथाय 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 मासदेवेय नमः ॐ श्री मार्तण्डभैरोनाथाय मासदेवेय नमः ॐ श्री मार्तण्डभैरोनाथाय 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 मासदेवेय नमः ॐ श्री मार्तण्डभैरोनाथाय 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 मासदेवेय नमः ॐ श्री मार्तण्डभैरोनाथाय मासदेवेय नमः ॐ श्री मार्तण्डभैरोनाथाय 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 मासदेवेय नमः ॐ श्री मार्तण्डभैरोनाथाय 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 मासदेवेय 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 नमः ॐ श्री मार्तण्डभैरोनाथाय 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 मासदेवेय नमः ॐ श्री मार्तण्डभैरोनाथाय मासदेवेय नमः ॐ श्री मार्तण्डभैरोनाथाय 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 मासदेवेय नमः ॐ श्री मार्तण्डभैरोनाथाय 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 मासदेवेय नमः ॐ श्री मार्तण्डभैरोनाथाय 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 मासदेवेय नमः ॐ श्री मार्तण्डभैरोनाथाय मासदेवेय नमः ॐ श्री मार्तण्डभैरोनाथाय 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 मासदेवेय नमः ॐ श्री मार्तण्डभैरोनाथाय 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 नमः